कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पूरस्थिती अधिक गंभीर बनत असून शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. रात्री 8 वाजेपर्यंतच्या अहवालानुसार वशिष्ठी नदीची पाणी पातळी 5.20 मीटर इतकी झाली होती. ती 5 मीटरच्या इशारा पातळीपेक्षा वर गेली आहे. त्यामुळे नदीकाठच्या परिसरात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सायंकाळी 5:15 वाजता भरती झाली होती आणि त्यानंतर ओटी सुरू झाली आहे. रात्री 12:30 वाजता ओहोटी असल्यानं रात्री 9 नंतर पाणी काही प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. दरम्यान जगबुडी नदीची पाणी पातळी रात्री 8 वाजता 10.70 मीटर इतकी नोंदवण्यात आली. सोबतच कोळकेवाडी धरणाची पाणी पातळी 133.10 मीटर असून धरणाची यंत्रणा बंद ठेवण्यात आली आहे. सायंकाळी 5 ते 7 या वेळेत 46 मिलीमीटर पाऊस तर 7 ते 8 या वेळेत पावसाची नोंद शून्य झाली आहे. मुसळधार पावसामुळे वशिष्ठी नदीची पाणी पातळी वाढून नाईक कंपनी जवळील पुलावर पाणी आल्यानं काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला होता. परिणामी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चिपळूण शहरामध्ये पाहायला मिळालं. याचवेळी पुलावरून मार्ग काढताना काही दुचाकीस्वार पाण्यात अडकले. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून चिपळूण पोलीस ठाण्यातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाण्यात उतरून अडकलेल्या दुचाकीस्वारांना सुरक्षित बाहेर काढलं. त्यांच्या ह्या धाडसी आणि तत्पर कृतीमुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली. चिपळूण प्रशासनानं नागरिकांना नदीकाठ, पूल आणि पाण्याखाली गेलेल्या रस्त्यांपासून दूर राहण्याचं आवाहन केलेलं असून अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचा सल्ला दिलाय. सततच्या पावसामुळे परिस्थितीवरती प्रशासनाकडून बारकाईने लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी. गटर असेल खाली बघा. हां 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 साहेबांना द्यायचं डिवाइस की साहेबांना. हे पाणी पावसाचं नाही आहे, खाली भरती थोडी लागली ना, त्यासाठी हे अर्धा एक तासात जाईल खाली. उगा गोंधळ करतायत. हो हो हा हो.